नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मायक्रमची फुलदाणी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे कातर, कंपास, मेणबत्ती, पट्टी, मायक्रम, प्रिंटेड पेपर आणि पुट्टा। आपण प्रिंटेड पेपर घेणार आहोत आणि त्याला शेंगदाण्याच्या पुडीसारखा शेप देणार आहोत। फेविकॉलने आपण हे चिटकून घेऊया। आता आपण ह्याला शेप देऊया। आता आपण खालून पण कट करून घेऊया। अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं। आता आपण पुट्टा घेणार आहोत आणि 3.5 सेंटीमीटरचा आपण गोल कट करून घेणार आहोत। आपण गोल कट करून घेतला। आता याला पण आपण प्रिंटेड पेपर लावून घेऊया आणि ह्याला पण आपण कट करून घेऊया। आता आपण हे इथे असं मधोमध चिटकून घेऊया। आपण फेविकॉलने चिटकून घेऊया। आता आपण मेणबत्ती घेणार आहोत। हा मायक्रमचा दोरा घेतला, धागा घेतला, तर आपण असं कट करून घेणार आहोत। त्याच मापाचे आपण सर्व धागे कट करून घेणार आहे। त्याला अशी दुमड घालायची आणि हे चिटकून घ्यायचं आहे। आणि जरा त्याला इथे असं ओपन करायचं। अशा प्रकारे मी पिवळ्या रंगाचे आणि काळ्या रंगाचे करून घेतले। आता आपल्याला हॉट ग्लू गन लागणार आहे। आता आपण हे चिटकवायला घेऊया। काळ्या कलरचं खालून चिटकून घेऊया। आता आपण वरतून पण चिटकून घेऊया। अशा प्रकारे आपण काळी लाईन बनवून घेतले, खालून ती आणि वरती पण। आता आपण हे पिवळं चिटकून घेऊया। आपण आधी खाली लावून घेऊया। या दोघांच्या मध्ये एक असं आपण सगळीकडे लावून घेऊया। हे झालेलं आता आपण इथे चिटकवायला सुरुवात करूया। अशा प्रकारे आपण चिटकवत जायचं।
अशा प्रकारे आपली फुलदाणी तयार होईल. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.